उमेदवार भैयाला जाहीर केलं पाहिजे, नाही केलं पाहिजे. आता आम्ही सगळे करायला तयार आहोत, पण तेच करत नाही तर आम्ही काय करायचं. मग कधीतरी सगळ्यांनी आता मोर्चा काढा त्यांच्यावर, तेव्हा नक्की आता काय करायचं. आणि म्हणून मी अनेक वेळा सांगितलंय की आपल्याच तालुक्यामध्ये नाही, आपल्याच जिल्ह्यामध्ये नाही, तर पूर्ण सिंधुदुर्गामध्ये देखील त्यांचं वातावरण आहे. मध्ये मी सिंधुदुर्गाच्या दौऱ्यामध्ये होतो. सिंधुदुर्गाच्या लोकांनी मला सांगितलं की यांच्याऐवजी दुसरा जर उमेदवार दिला तर विजयाची शक्यता तुम्ही बाळगू नका, असे सांगणारे आपल्या पक्षातले नव्हते. आपल्या पक्षातल्या लोकांनी आपल्या नेत्याला तिकीट मागणं हे मी समजू शकतो, पण उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतल्या पदाधिकाऱ्यांनी मला सांगितलं की ज्यावेळी भैयांची उमेदवारी जाहीर होईल, आम्ही सगळे पक्षभेद बाजूला ठेवून हजारो लोक भैयांच्या मागे उभं राहून सिंधुदुर्गाचं नेतृत्व केलं. आता म्हणून एवढं सगळं असताना फक्त आता ते